मंगलाताईंचे अतिशय मनापासून आभार मानेन की एक समग्र आणि अतिशय सुंदर अशा प्रकारचं मनोहर भाईंचं व्यक्तिमत्व फुलवणार आपल्या समोर आणणार हे पुस्तक एक मनोहर कथा त्यांनी लिहिलं आणि आज या पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. या पुस्तकाचं महत्व या करताय की आपल्या अनेक गोष्टी या मनोहर भाईंच्या प्रत्यक्ष मुलाखतीतून आल्या आणि बऱ्याचशा गोष्टी इतरांनी पाहिलेल्या मनोहर भाईंतून आल्या. त्यामुळे एकूणच ते जे व्यक्तिमत्व आहे ते पूर्णपणे आपल्यासमोर साकारतं अशा प्रकारचं पुस्तक तयार झालंय. अगदी मनोहरभाई आयआयटीत असताना तिथल्या विद्यार्थी संघटनेत वारंवार निवडून येणं कठीण असताना त्यांच्या लोकप्रियतेमुळे ते कसे निवडून येत होते आणि त्याचवेळी त्यांच्यातल्या काटेकोरपणामुळे त्या काळामध्ये मेसचा खर्च कमी करून आणि मुलांना कमी पैशात जेवण कसं देता येईल आणि हे करताना हा आयआयटीएन होणारा विद्यार्थी स्वतः त्या मेसमध्ये राबायला देखील कमी पडत नाही अशा प्रकारचं जे त्यांचं व्यक्तिमत्व घडलं तेच पुढे आपल्याला त्यांच्या एकूण मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात किंवा संरक्षण मंत्री पदाच्या कार्यकाळात पाहायला मिळालं.